नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बटाट्याची कापं, ठेचा आणि डाळ भात करणार आहोत. डाळ एकदम सोप्या पद्धतीत करणार आहोत, जी झटपट होते. एक छोटी वाटी डाळ, तुरीची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेऊया आता. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही एकदम सोप्या पद्धतीत झटपट होणारी डाळ करणार आहोत. ऑफिस नंतर आलं जास्त वेळ नसतो त्या लोकांसाठी ही बेस्ट आहे. छोटासा कांदा घेणार आहोत. कांदा जास्त बारीक नाही चिरणार आहोत. ही डाळ एकदम झटपट 10 मिनिटात तयार होते.
टोमॅटोचे बिया काढून घेतलेले आहेत. अर्धाच टोमॅटो यात वापरणार आहोत. लसूण, थोडीशी ठेचून घेणार आहोत.
डाळीला डायरेक्ट आपण कुकरमध्ये फोडणी देणार आहोत. तेल घालूया. लसूण घातले. राई, जिरा, हिंग, 3 मिरची घेतली, कढीपत्ता, हळद, आता डाळ घालून घेऊया. कांदा टोमॅटो एकत्रच घालणार आहोत. कोथिंबीर, मीठ चवीनुसार,
थोडं अजून पाणी घालूया. कुकर लावून घेतला आहे. भात पण शिजत आलेला आहे. आता मी पाणी काढते याच्यातलं. पाणी निघालेलं आहे.
आता ठेचा करायला घेऊया. एवढे मिरच्या घेतलेल्या आहेत. हे तिखट मिरच्या नाही आहेत. हॅलो प्रियंका. शेंगदाणे भाजून घेऊया. अरे बस. शेंगदाणे भाजून झाले, काढून घेते मी आता. डाळीचा गॅस पण आता मीडियमवर ठेवलेला आहे.
डाळीला आपण 3 ते 4 शिट्या देऊया. लसूण थोडी शिजल्यावरती आपण मिरची घालूया. मिरची घालू. कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर हातानेच तोडून टाकते मी. मीठ घालूया.
काढून घेऊया. आता गॅस बंद करते. आपली डाळ पण झालेली आहे, भात पण झालेला आहे. 4 शिट्या झालेल्या आहेत डाळीला. थोडं स्वच्छ पुसून घेते. हाय ज्योतिताई, कशा आहात तुम्ही? बटाट्याची कापं करायला घेऊया. बटाटे सोलून ठेवते. बटाटे थोडे जाडसरच कापून घेते मी.
2 बटाट्याची कापं बस होतील. हे आता जरा थोडे धुवून घेते मी. मीठ, हळद, घरगुती लाल मसाला. हा मालवणी मसाला आहे. तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. लाल तिखट फक्त एवढंच घालणार आहोत आपण यामध्ये. बटाट्याची कापं एकदम झटपट होतात. तेल जास्त पडलं थोडं पाणी. तेल काढून घेतलं थोडं जास्त झालेलं. बटाट्याची काप ठेवून घेऊया.
हे खूप पटापट शिजतात, जास्त वेळ नाही लागत. झाकण लावून ठेवून देऊया. गॅस मीडियमवर ठेवलेला आहे आता. तोपर्यंत ठेचा बारीक करून घेऊया. ठेचा खलबत्त्यात कुटलेला जास्त चांगलं वाटतं, पण माझ्याकडे आता सध्या छोटाच खलबत्ता आहे आणि ह्याच्यामध्ये फास्ट होऊन जातं. बारीक करून घेऊया आता. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीचं झालंय. ठेचा रेडी आहे आपला. बटाट्याची कापं बघूया.
झाकून ठेवून देऊया परत. अजून झाकण ठेवून मीडियम गॅसवर 1 मिनिट ठेवून देऊया. काढून घेते आता.
बटाट्याची कापं पण आता 5 मिनिटात पूर्ण रेडी होतील. आपलं 1 तासाच्या आत जेवण रेडी झालंय. डाळ, भात, ठेचा आणि बटाट्याची कापं. अशीच साधी सोपी रेसिपीज बघण्यासाठी रसस्वादला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपीज कसे वाटले तेही कळवा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू लाईव्हमध्ये आपण.